गड्याला मतदान करायचं बरं का? इकडे सांगा. पिशवीचं ऑपरेशन करून दिलं तुमचं, मग तुम्ही आज दादाला मतदान नक्की करणार याचा अर्थ. कोण नेलं होतं तुम्हाला दवाखान्यात? फोन केला होता आम्हा पेशंट घेतला. कोणी? अष्ट दादानी? अशोक दादानी. परत येणार त्यांच्या वस्तू गेली होती म्हणजे वस्तू नव्हती. मतदान कोणाला करायचं? विजय असो दादांचा, विजय असो उमेदवार आशुतोष दादांचा, विजय असो, विजय आशुतोष दादा. करी मन्नावर राज एकाचा आवाज आशुतोष दादा. गड्या दमदार दिलदार नजरती धारदार काम हाताला देऊन केले ते स्वप्न साकार. नेता दमदार दिलदार नजरती धारदार काम हाताला देऊन केले ते स्वप्न साकार. नेता तडपदार घेई उंच भरारी स्टाईल अशी ती न्यारी पड साऱ्यांना भारी. तो स्वाभिमान साऱ्यांची जान माणूस मनाने राजा. जंगलात वाघ जान केला होला त्याला करतो या बाद. साऱ्यांची साथ घुमे आवाज करी मनावर राज एकाचा आवाज. एक नंबरचं बटन गड्या बघायचं. एक नंबरचं बटन दादा. एक नंबरचं बटन घड्याळ. एक नंबर घड्याळ. हे तरुणाईचा आदर्श उत्कर्षाची नवी जिद्द वारसदार विचारांचा करून दाविले सिद्ध. तरुणाईचा आदर्श उत्कर्षाची नवी जिद्द वारसदार विचारांचा करून दाविले सिद्ध. हो नेता तडपदार घेई उंच भरारी स्टाईल अशी ती न्यारी पड साऱ्यांना भारी. तो स्वाभिमान साऱ्यांची जान करतो या पुरा तो वादा. जसा जंगलात वाघ क्रांतीची आग आशुतोष दादा. जान केला हो ना त्याला करतो या बाग आशुतोष दादा. साऱ्यांची साथ घुमे आवाज आशुतोष दादा. हे साऱ्यांची साथ घुमे आवाज आशुतोष दादा. करी मनावर राज एकाचा आवाज आशुतोष दादा. पुस्तकात आपल्या तालुक्यामध्ये जेवढी कामं केली दादांनी ते सगळे कामं त्याच्यामध्ये दिलेले. काय काय काम केलं तालुक्यात. आणि एक पुस्तक तुम्हाला अगोदर दिलं की आपल्या शहाजपूर गावामध्ये काय काय कामं केलेली. ही सगळी माहिती आपण पुस्तकावरती दिलेली आहे. की दादांनी 5 वर्ष 3च वर्ष म्हणता येतील आपल्याला. 2 वर्ष कोरोनाचे गेले आणि 3 वर्षाच्या काळात दादांनी जे जे कामं केली ते सगळे आपण त्या पुस्तकामध्ये मतदारापर्यंत पोहोचवतोय. तेव्हा ते वाचा म्हणजे आपल्या लक्षात येईल काय काय कामं केले, काय विकास झाला आपल्या तालुक्यामध्ये. राजा जंगलात पुस्तकामध्ये सगळी माहिती
मध्ये काय काय कामं केलेले आणि याच्या अगोदर एक पुस्तक दिलेलं आहे त्याच्यात शहादापूर गावात काय काय कामं केलेले ते दिलेले आहे. त्याच्यामुळे 1 नंबरचं बटन दाबा, घड्याळाला मतदान करा. 1 नंबरचं बटन दाबायचं. किती नंबरचं बटन आहे कोणतं चिन्ह 1 नंबरला? घड्याळ असतोय दादा. मतदान करायचं आपल्याला. तरुणाईचा आदर्श कर्षाची नवी मतदान करायचं. वारसदार विचारांचा करून दाखविले सिद्ध. तरुणाईचा आदर्श कर्षाची नवी जिद्द वारसदार